प्रार्थनेने सुरुवात करते. तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे आजच्या या 5व्या अध्यायामध्ये. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जन शलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन इति नामिने. नमस्ते सरस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे हरे. हरे कृष्णा. मी श्लोक थोडे म्हणते 5व्या अध्यायामधले आहेत आपल्याकडे. 5 मिनिटं अजून. ओम श्री परमात्मने नमः. अथ श्रीमद् भगवत गीता अथ पंचमोऽध्यायः. 5व्या अध्यायामधला श्लोक क्रमांक 18. विद्या विनयेन संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी शुनिचैव स्वपाके च पंडिताः समदर्शिनाः ये हि संस्पर्शजा भोगा दुःखयोनय एव ते आद्यन्तवन्तः कौन्तेय न तेषु रमते बुधः. हा 22वा श्लोक मी म्हटलाय. त्याच्यानंतरचा एकदम शेवटचा असे 3 श्लोक या अध्यायामधले आहेत. भोक्तारं यज्ञतपसां सर्वलोकमहेश्वरं सुहृदं सर्वभूतानां ज्ञात्वा मां शान्तिमृच्छति. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे कर्मसन्न्यासयोगो नाम अथ पंचमोऽध्यायः. हरये नमः हरये नमः हरये नमः. श्रीकृष्णार्पणमस्तु. थोडा 1-2 मिनिटं आपण कीर्तन करूया. जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्णा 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 हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम
राम राम हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा. मी तुम्हाला को-होस्ट केलं आहे, कार्तिकी माताजींना पण को-होस्ट केलंय. हरे कृष्णा. आणि सगळ्यांचं तुमच्या खूप स्वागत आहे आजच्या या 5व्या अध्यायामध्ये, ज्याचं नाव आहे कर्म संन्यास योग. आपण या प्रवासामध्ये आज 5व्या अध्यायावर आलेलो आहोत. खूप आनंद आहे. ज्यांच्या आनंदासाठी आपण इथे बसलेलो आहोत त्या श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी वंदन. त्या कृष्णांना खूप द्विगुणित काय अगदी शतगुणी आनंद होतोय. त्यांच्या आनंदासाठी इथे गीता अध्ययन चालू आहे. आणि श्री श्रीला प्रभुपाद यांच्या चरणी वंदन करते. श्री नामनिष्ठ प्रभूजी यांना सादर प्रणाम करते. आणि ही इस्कॉनची पूर्ण टीम की ज्यांचा या उपक्रमामध्ये खूप मोठा सहभाग आहे आणि खूप खूप कष्ट आहेत त्याच्यामागे, त्या सर्व आमच्या व्हॉलेंटियर्सना आणि सगळ्या टीमला मी सादर प्रणाम करते. हरे कृष्ण. मी सगळ्यांना म्यूट ठेवत नाहीये, अनम्यूटच केलंय. किरण प्रभूजी आलेत का? नाही आलेत ना अजून? किरण प्रभूजी दिसत नाहीयेत ना? हरे कृष्णा. किरण प्रभूजी मला वाटतं अजून आले नाहीये. ठीक आहे, मला त्यांच्याशी बोलायचं आहे. मी काल ग्रुपवर टाकलं नाही, पण मी म्हटलं प्रत्यक्ष बोलून त्यांची शंका होती त्याचं निरसन करायचं काल, कारण 12:30 झाले होते ऑलरेडी. थोडासा वेळेचा कन्स्ट्रेंट पडतो, कुणा दुसऱ्याचा क्लास असेल तर अशा वेळेला मग खूप वेळ जास्त घेऊन चालत नाही, आणि म्हणूनच मला तेव्हा लॉग आउट करायला लागलं. पण मी आज नक्की वेळ असेल त्याप्रमाणे तुम्हाला अगदी सांगूनच ते जाणार आहे. किरण प्रभूजी आले की मी सर्वात शेवटी तो मुद्दा घेते. आणि त्याचबरोबर या 5व्या अध्यायाला आपण सुरुवात करणार आहोत. त्याच्या आधी थोडंसं मागे जाऊन कालच्या अध्यायाविषयी बोलणार आहोत. तर आपण जो कालच्या अध्यायामध्ये ज्ञान योग घेतलेला आहे, आणि जे ज्ञान दुसऱ्या अध्यायापासूनच भगवंतांनी द्यायला सुरुवात केलेली आहे, आणि जो बुद्धी योगाचं आणि सांख्य योगाचं जे आपलं आत्मा आणि देह याचं जे संबंध, आणि हे सुंदर असं की आपण आत्मा आहोत, शरीर नाही आहोत, ही जेव्हा अर्जुनाला गोष्ट पटवून दिली की हे जे काही तू करणार आहेस ते कुठलंही पाप नाहीये, आणि कुठलीही मनात करुणा आणू नकोस, कारण हा आत्मा आहे, हा नाशिवंत आहे, आणि हा अगदी चिरंतन आहे, जो परमानंद, जो परमात्म्याचा अंश आहे, तो सच्चित आनंद आहे, जो शाश्वत आहे, आणि जो पूर्णपणे परमात्म्याचा अंश आहे. तो परमात्माच नाहीये, मग तो कुठल्याही प्रकारे एकरूप होत नाहीये. त्याचं अस्तित्व वेगळं आहे, तो क्वालिटेटिव्हली पूर्ण अगदी परमात्म्यांसारखाच आहे, परंतु कुठेतरी तो अंश आहे. आणि म्हणूनच त्या परमात्म्याच्या छायाचित्राखाली, आणि त्यांनी पुढचे फार सुंदर कृती आहेत ज्याच्याविषयी मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. तर कशा प्रकारे मग की ज्ञानयोगातनं, आणि मग जसं आपण दुसऱ्या अध्यायामध्ये बघितलं की आत्मा नाही शरीर आहोत, आणि मग अर्जुनाचे भ्रम कसे एक एक दूर होत आहेत की तू पाप करत नाहीयेस, तू जे काही करतो आहेस ते तू कृष्णाला अर्पण कर, आणि तू सेवेमध्ये करतोयस, तू भक्ताच्या माध्यमातून एक उत्तम सखा आहेस, प्रिय भक्त आहेस, आणि तू जे करतो आहेस ती एक भक्ती आहे, आणि तू हे भगवंतांच्या सेवेमध्ये करतोयस, त्याच्यामुळे हे कुठलंही पाप नाहीये. तू आनंद मानू नकोस असं नाहीये, कारण तू जिंकलास तरी तुला पृथ्वी तलावर राज्य करायचंय, आणि तू जरीही याच्यात ठार मारला गेलास तरी तुला वैकुंठवास आहे.
त्यामुळे तू कुठल्याही प्रकारचं मनामध्ये कुठलंही ग्रह करू नकोस आणि कुठलाही संशय ठेवू नकोस. आणि जी पारिवारिक परंपरा, की जी वर्णाक्षरासारखं की अनेक लोकसंख्या निर्माण करू शकते, परंतु हा कुठलाही प्रश्न येणार नाही की तिथे वर्णाश्रम असेल. तिथे ब्राह्मण, गृहस्थाश्रम, वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम असे जी विभागणी केलेली आहे. आणि अशा प्रकारे आगदी करून माणसाच्या कर्माद्वारे जे आपण काल शिकलो, की कशी विभागणी भगवंतांनी केलेली आहे, की मग तू ब्राह्मण आहे, क्षत्रिय आहेस, वैश्य आहेस आणि क्षुद्र आहेस, परंतु तुझं कर्म तू कसं केलं पाहिजेस. आणि म्हणूनच तू या ज्ञानाने, की ज्या कालच्या अध्यायामध्ये आपण की एका उत्तम गुरुच्या आधाराने, एका उत्तम उत्तम गुरुमार्फत तू या ज्ञानाचा, या दिव्य ज्ञानाचा दिव्य ज्ञानाला जाणून घेतलं पाहिजेस. आणि जेव्हा तुला हा आत्मसाक्षात्कार होईल आणि जेव्हा तुला हे कळेल, की कारणाचं कारण हे परम भगवंत आहेत आणि तू जेव्हा त्यांच्या भक्तीमध्ये पूर्ण लीन होशील, तेव्हा या भौतिक बंधनापासून तू मुक्त होणार आहेस आणि कुठेतरी तू परमेश्वराच्या धामाला जाणार आहेस आणि कुठेतरी तू गोलकावर मार्गस्थ होणार आहेस. आणि म्हणूनच भगवंत म्हणतायत या दुःखालयम, पुढे जाऊन हा शब्द आहे जो माझ्या आधीच तोंडात येतो, पण या जन्म मृत्यू जरा व्याधीच्या या चक्रामध्ये पुन्हा या भौतिक चक्रामध्ये यायचं नसेल तर भगवंत सांगतायत मग कुठेतरी ते निष्काम कर्म हे आणणं. आणि या कर्माला अत्यंत महत्व आहे. आणि म्हणून सकाम कर्म तर प्रत्येक जण करतोय हो, फळाची अपेक्षा. जसं मी या अतिशय सुंदर विभागणी केलेली आहे, अकर्म, सकर्म, सकाम कर्म आणि निष्काम कर्म. मग हे निष्काम कर्म, हे निष्काम कर्म की कुठल्याही फळाची अपेक्षा तू ठेवू नकोस आणि कुठल्याही फळाची इच्छा तू न धरता तुझ्या इंद्रियांना, हा जो रथ आहे त्याच रथाप्रमाणे, जसं आपण ते आकृती बघितली आहे, की मनाचा ताबा हा मनाकडे इंद्रियांचा ताबा असतो आणि मनाचा ताबा हा बुद्धीकडे असतो. आणि हा आत्मा रथामध्ये आरूढ झालेला आहे. परंतु या आत्म्याला जेव्हा काही खाणं दिलं जाईल, त्याला जशा प्रकारे आध्यात्मिक मार्गावर न्यायचं असेल, तर या सगळ्या इंद्रियांना, या सगळ्या मनाला, या आपल्या मनाला आणि बुद्धीला अतिशय नियंत्रित करणं गरजेचं आहे. कारण ही मोह, हा माया, जसं आपण बघितलं ती कठपुतलीचा खेळ, की आपण मायेने नियंत्रित आहोत. परमेश्वराच्या आधिपत्याखाली आहे ही माया. परमेश्वर मायेला नियंत्रण करतायत, पण आपण मायेच्या नियंत्रणाखाली आहोत. आणि कुठेतरी आरसा जसा धुळीने ग्रासलेला, आच्छादलेला असतो, जसा भ्रूण जसा गर्भाने आच्छादलेला असतो, तसं गर्भाशयामध्ये आच्छादलेला असतो, जसा अग्नी हा धुराने आच्छादलेला, तसं आपण कुठेतरी हा आत्मा हा भौतिक जगामध्ये आल्यानंतर या सगळ्या वेष्टनांनी आणि या सगळ्या भौतिक जगाच्या बंधनांमध्ये आच्छादलेला असतो. आणि मग कुठेतरी त्याला जेव्हा या आध्यात्मिक मार्गावर आणलं जातं, जेव्हा कुठलंही कर्म हे निष्काम कर्मा स्वरूपात केलं जातं, की मग तिथे कुठेही फळाची अपेक्षा केली नाही जात आणि मग इंद्रियांचा ताबा मिळवला जातो. अशा या निष्काम कर्माविषयी आपण जाणलेलं आहे. आणि मग हे निष्काम कर्म की जिथे फळाची अपेक्षा करू नकोस तू, आणि तू तुझं जे काही करतो आहेस, तू अगदी चांगल्या मनाने आणि कृष्ण भावनेने करते आणि तू ते मला अर्पण कर. आणि असं हे दिव्य ज्ञान घेऊन अर्जुन पुढे चाललेत. अर्जुनाला सांगितलंय कृष्णाने, की तू हे दिव्य ज्ञान आता ऐकलेलं आहेस, तुझ्या मनातले सगळे संशय दूर कर. या ज्ञानाने तू सगळे तुझ्या मनातले संशय दूर करून तू उठ आणि तू तुझं कर्तव्य कर, तू युद्ध कर. अशा प्रकारे अर्जुनाला प्रत्येक अध्यायामध्ये, प्रत्येक या योगामार्फत जे आपण भगवंतांशी जोडले जातोय आणि या कृष्ण भावनेने आपण या कृष्ण भावनेला जेव्हा या प्रत्येक कामाला कृष्ण भावनेने, प्रत्येक गोष्टीला जेव्हा आपण त्या भावनेने बघणार आहोत, तेव्हा ते निष्काम कर्म ठरणार आहे आणि तेच कुठेतरी अकर्माकडे वाटचाल करते. जसं काल 2 गोष्टी मी सांगितलेल्या आहेत, की ज्या की कुठल्याही गोष्टीचे वाईट परिणाम तुम्ही टाळू शकत नाही. ती गोष्ट नकळत असो किंवा कळत केलेली असो. जसं त्या ब्राह्मणाचं आपण बघितलं, की त्या परिणामांचे भोग त्याला भोगायला लागतात. जरी त्यांनी त्या कसायाला त्या गायीचा मार्ग हाताने सांगितला किंवा दृष्टिक्षेपातून सांगितला, तरी कुठेतरी त्याच्याकडून नकळत पाप घडलेलं आहे. कारण गायीसारख्या की ज्याचा कसा उपयोग करणार असतो आणि अशा प्रकारे जेव्हा तो ब्राह्मण त्यांना ते ज्ञान देतो, तेव्हा कुठेतरी त्याला ते भोगायला लागतं. त्या परिणामांना त्याला सामोरं जायला लागतं. त्याचा हात तोच कापला जातो आणि त्याचा कुठलाही दोष नसताना त्याला त्या गोष्टींना सामोरं जावं लागतं. असं हे कर्माचं फळ आहे. मग ते कर्म हे कळत नकळत कसंही केलं त्याच्या परिणामांना तोंड द्यायला लागतं.
अशाच प्रकारे आपण आज पुढे जातोय, की या दिव्य ज्ञानातून आणि मग जशा प्रकारे आपण त्या राजांची गोष्ट ऐकलेली आहे, त्या राजांच्या गोष्टीतून आपण की कशाप्रकारे माणूस निष्काम कर्मातून अकर्माकडे वाटचाल करून, की भक्तीमध्ये आणि त्या भावनेमध्ये इतका लीन झालेला असतो, की स्वतःच्या जीवाचीही पर्वा करत नाही आणि मला अन्न-पाण्याची गरज असताना सुद्धा ते दुसऱ्यांना दान करून मग ती भावना मनामध्ये आणि ज्या निष्ठेने आणि ज्या भावनेने ते इतरांना दिलं जातं, तिथे कुठेतरी स्वतः ईश्वर सुद्धा आणि मग स्वतः शंकरांनी आणि स्वतः ब्रह्मांनी सुद्धा त्यांना दर्शन देऊन, की खरोखर म्हणजे विष्णूचा अंश आहे त्यांच्यामध्ये आणि ते असे रती राजा आणि ज्यांची गोष्ट आपण या भागवतामधली ऐकली. असे हे छोटेसे काही थोडंसं अध्यायांच्या मागे जाऊन कारण हे सगळे अध्याय जसं मी म्हटलं, की साखळीसारखे जोडलेले आहेत आणि ही भगवद्गीता जे मी किरण प्रभूजी आल्यावरच बोलणार आहे, की जशी ही सांगितली गेली आणि मग ही मनूला म्हणजे मनूला जेव्हा सांगितली गेली म्हणून मी तो जे परत सगळ्या गोष्टीचं क्लॅरिफाय करणार आहे, की मानव जातीला जेव्हा ती मानव जातीच्या ह्याच्यात आली ती 200 लक्ष वर्षांपूर्वी जी मनुष्याला कळली भगवद्गीता. पण नक्कीच जे जे कॅल्क्युलेशन आहे त्याप्रमाणे त्रेतायुग सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुग आणि ही जी भगवद्गीता आधी भगवंतांनी सांगितलेली होती, ही त्रेतायुगाच्याही सुरुवातीला, की जेव्हा सूर्यदेवांना सांगितली गेली. पण भगवंतांनी निश्चितच जे किरण प्रभूजी म्हणाले, की 120 आणि त्या तेवढ्या 1200 कोटी लक्ष वर्षांपूर्वी ती सांगितली गेली होती. नक्कीच तेवढा काळ परंतु जेव्हा मनूची म्हणजे विवस्वानाने जेव्हा मनूला सांगितलं, तेव्हा मनुष्य जातीचा जन्म झाला. आणि मग ती मनुष्य जाती, मानव जातीला ती तेव्हापासनं कळली गेली आणि म्हणून तो उल्लेख 200 लक्ष हा वर्ष केला जातो. आणि म्हणूनच मला ते क्लॅरिफाय करायचं होतं, जे मी किरण प्रभूजींशी नंतर करते. आणि मग की ती 200 लक्ष वर्षांपूर्वी मनुष्याला कळली आहे, की मनुष्य जेव्हा की मनूचा जेव्हा जन्म झाला आणि मग ती मनूने आपल्या मुलाला इक्ष्वाकूला सांगितलेली आहे, की जे त्रेतायुगातले जे त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रांचे वंशज होते. आणि जे जनकाचे वंशज होते, की ज्यांना ती सांगितली गेली आणि मग तशा प्रकारे ती कुठेतरी परंपरा खंडित झाल्यामुळे ते पुढे येऊ शकलं नाही. ते ज्ञान कुठेतरी लुप्त झालेलं आहे. तर हा जो काही संदर्भ हा कॅल्क्युलेशनचा थोडासा कळायला कठीण असतो, कारण खूप लक्ष एक तर ती शून्य किती आहेत त्याचा जाण करून घेऊन मग आपल्याला ते किती लाख आहेत, किती कोटी आहेत हे बघायला लागतं, की 8,00,000 वर्ष आणि मग आता आपल्या या पृथ्वीवरची 4,32,000 वर्ष हे कलियुगाचं आहे आणि त्याच्यापैकी 5,500 वर्ष 5,300 617 वर्ष ही संपलेली आहेत कलियुगाची आणि पुढे कितीतरी काळ अजून कलियुगाचा जायचा आहे आणि म्हणूनच तो काळ जो काळ आहे तो द्वापार युगाचा, त्रेतायुगाचा आणि कलियुगाचा थोडा बघून ती भगवंतांनी जी गीता आहे ती मनुष्य रूपात म्हणजे मनुष्याला कधी कळली तो ते कॅल्क्युलेशन केलं जातं. तर मी निश्चितच ही सगळी माहिती पुन्हा ग्रुपवर टाकेन, पण मला हे बोलायचं होतं प्रत्यक्ष आणि मी नक्की पुन्हा अध्यायाच्या शेवटी याच्यावरती थोडं निरूपण आणि थोडं विश्लेषण आपल्याला करता येईल. तर आज आपण पुढे जातोय आता. तर आपल्या आजच्या अध्यायामध्ये आपण पुढे जायचंय ज्याचं नाव आहे कर्म संन्यास योग. या कर्म संन्यास योग या नावामध्ये सगळं आहे. की मग भगवंत सांगतायत की निष्काम कर्म अर्जुन इतका कन्फ्यूज होतो आहे, की अर्जुनाला जसं मी सांगितलं, की अर्जुनाला पहिली गोष्ट म्हणजे हा संघर्षच नको आहे. अर्जुनाला कुठेतरी संघर्ष टाळायचा आहे, त्याला युद्ध नको आहे. त्याला आपल्या आप्तांशी, आपल्या भावंडांशी युद्ध करायचं नाहीये. त्याला कुठलंही त्याच्यामध्ये आनंद वाटत नाही आणि अजूनही त्याचा भ्रम तितका दूर होत नाहीये आणि म्हणूनच भगवंत त्याला जे ज्ञान देतायत, प्रत्येक दिव्य ज्ञानातून त्याचा संभ्रम दूर करण्याचा प्रयत्न करतायत. आणि मग या चौथ्या अध्यायामध्ये जेव्हा भगवंतांकडून ते ज्ञान घेतलं, तेव्हा आता अर्जुन पुन्हा थोडा कन्फ्यूज कसा झालाय, की भगवंत तुम्ही सांगताय, की आत्मा नाही आपण आत्मा आहोत आणि शरीर नाहीये आणि या भौतिक बंधनांपासून तू मुक्त हो. आणि एकीकडे तुम्ही सांगताय, की निष्काम कर्म पण कर. मग मग काय श्रेष्ठ आहे? काय नक्की आहे? हे भगवंतांना विचारतायत आणि म्हणून हा अर्जुनाचा कुठेतरी संभ्रम झालेला आहे, की कामाचा त्याग करायचाय का भक्तिभावाने कर्म करायचं आहे. मग कुठेतरी संभ्रम का झालाय? कारण त्या ज्ञानाची कुठेतरी त्याला अकर्म आणि निष्काम कर्म किंवा भक्तिपूर्ण कर्म याच्यामध्ये कुठेतरी त्याची गफलत होतीये आणि म्हणून भगवंत हे आज पुढे जाऊन त्याचं खुलासा करणार आहेत. आणि मग हे निष्काम कर्म कशाप्रकारे या भक्तीपेक्षा म्हणजे तुम्ही कृष्ण भावना भावित कर्म हे संन्यासापेक्षा कितीतरी श्रेष्ठ आहे हे भगवंतांनी सांगितलंय, की तुझं कर्म टाळू नकोस आणि मग कशाप्रकारे त्याचं श्रेष्ठत्व हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि मग कशाप्रकारे की आपण या भगवंतांचेच अंश आहोत, परमात्म्यांचे की आपण
परमात्म्यांचाच एक अंश आहोत, हे कशा प्रकारे जाणून घ्यायचं हे काही आपण अध्यायातनं श्लोकातनं जाणून घेणार आहोत. आणि सर्वात शेवटी जो शांती सूत्र, जे भगवंतांचं शांती सूत्र, की भगवंत सगळं सर्व नियंत्रक आहेत आणि जे सुप्रीम, अगदी काल मी जसं सांगत होती, काही मुद्दे थोडेसे अधोरेखित होतात, पण ते पूर्ण डिटेलमध्ये जात नाही. जसं मी सांगितलं, की अनेक देवी देवतांची पूजा केली जाते. तिथे भगवंत हे सर्वोच्च नियंत्रक, जसं कुठेतरी प्रिन्सिपल असतात, कुठेतरी शाळेचे प्रिन्सिपल असतात आणि मग या सर्वोच्च नियंत्रकांना सगळ्या यज्ञ आणि त्या यज्ञाची आहुती आणि यज्ञ अर्पण केले जातात, की ते सगळ्या देवी देवतांना मिळतायत आणि कुठेतरी ती श्रद्धा पण दृढ होतीये. भगवंत म्हणतायत तुम्ही पूजा करा, अर्चा करा, कारण ते चांगलं कर्म करताय. परंतु ते कुठेतरी तो यज्ञ आहे तो मला अर्पण करा, की तुम्ही सगळ्या देवी देवतांना तो करताय अर्पण. आणि म्हणूनच कुठेतरी का, की अधिक, कारण कुठेतरी आज हे शांतीसूत्र तुम्हाला सांगणार आहे, की सर्वोच्च नियंत्रक कसे आहेत भगवंत. आणि तेच आपल्याला जाणून घ्यायचंय. जरा काळजी घ्या प्लीज. हरे कृष्ण. तर आपण पुढे जातोय आणि मग याचं ज्ञान हेच सगळं पुन्हा दिलेलं आहे, जे मी आता दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्या अध्यायापर्यंत बोलले. आणि मग पुन्हा अर्जुनाचा हा थोडासा गोंधळ झालेला आहे, की मी कर्म संन्यास, की मी निष्काम कर्म, म्हणजे मी कुठल्याही फळाची अपेक्षा करू नको आणि मी सगळा त्याग करू या गोष्टींचा. का मी कर्म करू? का मी ते कर्म कशा प्रकारे करू? अशा प्रकारे कुठेतरी संभ्रम झालेला आहे. आणि मग भगवंत सांगतायत, की या कृष्ण भावना भावित कर्माचं महत्व काय आहे? मग एखादी, जरा जसं मी म्हटलं, की या प्रकृतीमध्ये या मनुष्य कुठल्या या प्रभावाखाली जगतोय? तर मनुष्य या त्रैगुणांच्या प्रभावाखाली जगतोय. ज्याच्यामध्ये सत्वगुण आहेत, रजगुण आहेत आणि तमगुण आहेत. की जे आपण या भौतिक प्रकृतीमध्ये, या बंधनांमध्ये अडकण्यासाठी कुठेतरी ब्लॉकर्स, जे आपण परवा म्हणालो, की मायेच्या अधिक्षाखाली का आलं जातं? कारण हे गुण, कारण ह्या गुणांचा प्रभाव आहे. जो प्रभाव भगवंत म्हणतायत मी प्रकृती निर्माण केली आहे, पण माझ्यावरती याचा काहीही प्रभाव नाही. तर मी याचं नियंत्रण करतो आहे. आणि मग हा प्रभाव कशा प्रकारे मनुष्यावरती, मग मनुष्य कशा प्रकारे या त्रैगुणांमध्ये जगतोय. तर मग एखादी, आज आता याबद्दलचं उदाहरण द्यायचं, मी कालही सांगितलं होतं हे उदाहरण, की एखादी झाड लावतोय, मग तो सात्विक गुणाचा माणूस, चांगुलपणा ज्याच्यामध्ये आहे, तो माणूस म्हणेल मी वृक्षारोपण करते, कोणीतरी निश्चित याचा फायदा घेईल. मी तर घेईन, पण ते मनामध्ये न दाखवता, की कोणीतरी निश्चितच या झाडाचा, कोणी त्याची झाडाची सावली घेईल, तर कोणी झाडाची फळं खाईल. पण जो माणूस रजोगुणामध्ये आहे, की जो मी केल्याचा मीपणा आहे मनामध्ये, तो करेल मी वृक्षारोपण पण करीन आणि मीच सर्व फळांचा आनंद घेईन. पण जसं तमोगुणी माणूस, जो अज्ञानाच्या अहंकारामध्येच असतो आणि कुठेतरी अंधकार असतो मनामध्ये, त्या माणसाचं मन कसं सांगेल त्याला, तर मी झाड लावण्याचं, कोणीही झाड लावू दे, पण हे महत्वाचं मला बिलकुल नाहीये. मी झाड लावलं नाही लावलं त्यांनी फरक पडत नाही. पण ती फळं मात्र मला हवी आहेत. ती फळं मात्र मीच घेणार. अशा प्रकारे मग सात्विक, राजसिक आणि तामसिक, मग कुठेतरी ही सात्विकता कर्माकडे, सात्विकता बघा कुठेतरी या भगवंताकडे नेतीये. आणि कुठेतरी मग या भक्तानी झाड जर लावलं, या कृष्ण भावना भावित भक्तानी जर ते झाड लावलं, तर तो म्हणेल जर कृष्णाला हे हवं असेल, तर कृष्णाला अर्पण केल्यानंतर मी या फळांचा आस्वाद घेईन. आणि कारण मी हे कृष्णासाठी झाड लावतोय, मी हे माझ्यासाठी करत नाही, मी भोगता नाही, तर सर्वोच्च भोगता कोण आहे, तर परमेश्वरासाठी मी करीन. आणि मी जेव्हा परमेश्वराला हे अर्पण करीन, तेव्हाच मी याचा आनंद घेईन. आणि अशा प्रकारे मग भगवंत जे कृष्ण भावना भावित कर्म आहे, त्याचं महत्व इथे या स्लाइडमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. मी पहिल्या श्लोकावरून तुम्हाला ऑलरेडी सांगितलं, की काय संभ्रम झाला आहे. तर अर्जुन उवाच संन्यासं कर्मणां कृष्ण पुनर्योगं च शंससि यच्छ्रेय एतयोरेकं तन्मे ब्रूहि सुनिश्चितम. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. अर्जुन म्हणाले, हे कृष्णा, प्रथम प्रथम तुम्ही मला माझे काम सोडून देण्यास सांगा आणि मग तुम्ही भक्तिपूर्वक व कर्म करायला सांगता. या दोघांपैकी कोणते अधिक फायदेशीर आहे हे कृपया आपण मला निश्चितपणे सांगाल का? हरे सांगाल का? कृष्ण माताजी. हरे कृष्ण, हरे कृष्ण. म्हणजे बघा असा संभ्रम झालाय, की एकीकडे मला तू सगळ्या मुक्ती करायला सांगतोयस, की या बंधनातून मुक्त हो आणि तुला या भौतिक जगामध्ये परत यायचं नसेल, तर या काम मग तू सोडून दे. कुठेतरी संभ्रम कसा झालाय बघा. कारण ते ज्ञान पूर्णपणे अर्जुनाने कशा प्रकारे अवगत नाही केलंय अजून. आणि मग त्या भक्तिपूर्वक काम, तर हे कर्म सोडून दे असं त्याला वाटतंय. मग पुढे जाऊन भगवंत या स्लाइडमध्ये तेच दाखवतायत, की कशा प्रकारे तुला वाटतंय, की मी झाड लावणं थांबवू, का मी फळांची अपेक्षा करणं थांबवू?
की म्हणजे भक्तिपूर्वक कर्म का मी कर्माचाच त्याग करू? मग हे काय श्रेष्ठ आहे? मग भगवंत हे सांगतायत पुढे जाऊन की काय श्रेष्ठ आहे. ही तर आपल्याला चित्र कृष्ण भावना भावित. मग हा जो स्पिरिट कसं आहे की हे शो बॉटल स्पिरिच्युअलिझम, फलगू वैराग्य कुठेतरी आपल्याला डाव्या बाजूला दिसतंय की भौतिक गोष्टींचा त्याग केला आहे. कुठे पण दिसतंय. सगळं दाखवायला वस्त्र वगैरे घातलेली आहेत, पण कुठेही त्या गोष्टीतून कुठेही काही साधत नाहीये. कोण कानात हातात सिगरेट आहे, अशा वैरागीला कोण वैराग्य म्हणेल? की हे फक्त बाह्यावर जाईल, कोणी बाह्य रूपावर जाऊन की वस्त्र अगदी भगवी वस्त्र आणि या भोंदू जगामध्ये तेच चाललेलं आहे हो. लोकांना फसवलं जातंय आणि लोकांच्या मनाशी खेळलं जातंय. आणि या भोंदूगिरीचा इतका विपर्यास, इतका आपण म्हणतो ना, इतका उच्छाद मानलेला या गोष्टींनी, की मग तुम्ही मनाशी खेळताय. लोकांच्या मनाचा गैरफायदा घेऊन, की या फक्त भोंदूगिरीवरती लोकांना फसवलं जातंय. आणि मग या वैराग्याला काय म्हणता येईल, की अशा लोकांना वैरागी म्हणताच येणार नाही. हे कुठलं कर्म तर हे चुकीच्या मार्गाने चाललेले आहे. पण हेच मग एखादी भक्त जर फक्त भक्तीमध्ये भगवंतांची पूजा करत असेल आणि स्वतःचं कर्तव्य पार पाडत असेल, तर त्याला निश्चितच खूप महत्वाचं आहे. मग तो संन्यासी नाही, तर तो कर्म जो कृष्ण भावना भावित कर्म करतोय, तो महत्वाचा आहे. आणि म्हणूनच हे निष्काम कर्म, की निष्काम कर्मयोग करणे जो एखाद्याला बंधनातून मुक्त करतोय. निष्काम कर्मयोग करणे म्हणजे बदल्यात कशाच्याही अपेक्षेची कुठलीही अपेक्षा न करता तो सर्व काहीच करतो आहे. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत पुढे दुसऱ्या ह्याच्यामध्येच की श्री भगवान वाच संन्यासः कर्मयोगश्च निःश्रेयसकरावुभौ तयोस्तु कर्म संन्यासात कर्मयोगो विशिष्यते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री कृष्ण भगवान म्हणाले, मुक्तीसाठी कृतीचा त्याग करणे आणि भक्तिमय कर्मयोग दोघेही उत्तम आहेत. परंतु या दोन पैकी कृतीचा त्याग करण्यापेक्षा भक्तियुक्त कर्म श्रेष्ठ आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. आवाज आता मोठा येतोय का माझा व्यवस्थित? हो, येतोय. येतोय ना? हा. सो भगवंत म्हणतायत मग की मुक्तीसाठी कृतीचा त्याग करणे, की तुला बंधनातून मुक्त करायचंय आणि म्हणून तू तुझ्या कृतीचा त्याग करतोयस हे ठीक आहे, कारण तू त्या गोष्टीवर तुझा विरक्ती आणलीयस, तू इच्छा मारतोयस तुझी आणि तू ते करत नाहीयेस गोष्ट, तर ही चांगली गोष्ट आहे. परंतु भक्तिमय कर्म, पण हेच कर्म जर तू कर्म न करता तू भक्तीपूर्वक ते कर्म केलंस, कारण तो कर्मयोग आहे आणि कुठेतरी कर्मकांड नाहीये. तू कुठेतरी स्वतःच्या इंद्रियांसाठी पण करत नाहीयेस ते. स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी करत नाहीयेस. परंतु ते कुठेतरी तू भक्तिमय करतोयस आणि मग त्याला तितकंच महत्व आहे. कारण की तू कर्माचा त्याग करणं म्हणजे कसं, की तू त्या इच्छा मारतोयस आणि तुला कुठलीही फळाची अपेक्षा ठेवायची नाहीये. तुला कुठलाही त्या इच्छा ठेवायच्या नाहीये. त्यासाठी तू त्याग करतोयस ही चांगली गोष्ट आहे. कारण तिला या कर्मबंधनापासून मुक्त व्हायचंय. कर्मबंधातून तुला बंधनातून मुक्त व्हायचंय. परंतु काय? परंतु या दोन्हीपैकी कृतीचा त्याग करण्यापेक्षा ते भक्तियुक्त कर्म करणं हे जास्त श्रेष्ठ आहे. आणि मग ते कसं श्रेष्ठ आहे ते आज आपण बघणार आहोत, की तू ते भक्तीमध्ये कर. कारण तू ते कर्म त्यागण्यापेक्षा तू ते कृष्ण भावना भावित होऊन कर. तू कृष्ण भावनेने कर्म कर आणि ते कर्म मला अर्पण कर, की तू फक्त तू काय कर? तर तू कर्म कर तुझं. तू झाड लाव, तू फळाची अपेक्षा करू नकोस. भगवंत सांगताय तिथे, की झाड लावणं तुझं कर्तव्य आहे, पण ते माझ्यासाठी कर. मी तुमच्यासाठी ह्या फळांची काळजी निश्चित घेईन. आणि म्हणूनच भगवंत आहेत मग, की तू कर्माचा पूर्ण त्याग करू नकोस. मग त्या निरीच्छेवरून, की मला हे ते झाडही नकोय, मला ती फळंही नको आणि मी ते काहीच करत नाही, तसं नाही हो. निष्कामक म्हणजे तुम्ही त्या फळाची अपेक्षा ठेवू नका, पण ती भावना सुद्धा बदला. ती भावना आहे ती कृष्ण भावना आणा आणि ते मला अर्पण कर. जे तू कर्म करशील ते तुझ्यासाठी करू नकोस आणि मग तू इतका आंतरिकता आणि बाह्यपणे तू इतका शुद्ध होशील आणि इतकं त्या मनाने करशील, की आपोआपच तुला त्या इच्छा आणि आपोआपच तुला त्या फळाची अपेक्षा राहणार नाही. आणि मग जर ते फळ जरी मिळालं, त्याच्यातनं जे काही आहे ते तू माझ्यासाठी मला अर्पण करून घेतोयस. जो नैवेद्य खाशील तो मला अर्पण करून खाल्लेला आहेस. आणि म्हणूनच तिथे कुठेही तू कुठलंही मनात पाप करत नाहीस, की कुठलंही काही चुकीचं कर्म करत नाहीये. मग या कर्मावरनं एक सुंदर गोष्ट मी तुम्हाला सांगते नृगराजाची. की जसं मी तुम्हाला त्या ब्राह्मणाचं सांगितलं, तसं हा नृगराजा दानासाठी अत्यंत प्रसिद्ध होता.
पुराणामधलीच गोष्ट आहे. आणि मग हे कर्म बघा, की पुन्हा तुमचं कर्म, की मग तुम्ही नकळत केलेलं जे तुमच्या मनात तुम्ही दानभावनेने करताय, मग हा दानामध्ये अत्यंत प्रसिद्ध होता, की जो गोदान करायचा, जो गायींचं दान करायचा आणि तो सुद्धा तो ब्राह्मणांना गायींचं दान करायचा. आणि अशा प्रकारे ब्राह्मणांना तो दररोज गायीचं दान करायचा. आणि कृष्ण कृपेने त्याला, भगवंतांच्या कृपेने त्याच्याकडे सगळं होतं. तोच तो ब्राह्मणांना दान करायचा. अशा प्रकारे त्यांनी एकदा एका ब्राह्मणाला गायीचं दान केलं आणि तो ब्राह्मण त्या गायींना घेऊन घरी गेला. घरी गेल्यानंतर रात्री एक गाय, त्या दान केलेल्या गायींपैकी एक गाय, आपल्याला माहितीये प्राण्यांचं, की पुन्हा त्या जागी कधी-कधी परत येतात. तसं त्यातली एक गाय ही त्या राजाच्या गृही परत आली. आणि हे कुणालाच माहिती नव्हतं. ना राजाला माहिती, ना त्या ब्राह्मणाला माहिती. दुसऱ्या दिवशी जेव्हा तो राजा नेहमीप्रमाणे दान करायला गेला आणि दुसऱ्या ब्राह्मणाला जेव्हा तो दान करत होता, तेव्हा ती दान केलेली गाय त्यांनी पुन्हा त्या ब्राह्मणाला दिली. की ज्यानी ती ऑलरेडी एका ब्राह्मणाला दान केलेली होती. परंतु ती दान, कारण तो अज्ञानात होता, त्याला माहिती नव्हतं. पण ती दान त्याच्याकडनं केली गेली. आणि मग जेव्हा हा ब्राह्मण ज्याला दान केलं दुसऱ्या दिवशी तो घेऊन चालला होता, तेव्हा वाटेमध्ये त्यांनी बघितलं हो, की त्याला दुसरा ब्राह्मण, की ज्याची एक गाय मिसिंग होती, एक गाय दिसत नव्हती, तो त्या गायीला शोधण्यासाठी राजाकडे चाललेला होता. आणि त्यांनी बघितलं वाटेत, की हीच गाय आहे आपली. आणि जेव्हा जेव्हा प्रत्येकाला जे गायी दिलेल्या असतात, त्याला त्याची गाय माहिती होती, की ही मला दिलेली गाय होती. आणि मग झालं. त्या दोघा ब्राह्मणांमध्ये झटापट सुरू झाली आणि त्या दोघा ब्राह्मणांमध्ये मग बोलाचाली झाल्या. आणि मग ही गाय तुझी कशी आहे? ही मला ऑलरेडी दिलेली आहे राजाने दान. हे सगळं बघताना ते राजाकडे गेले. आणि मग राजाकडे गेल्यावर काय, की राजाने सांगितलं त्या ब्राह्मणाला, "अरे, ही दान मी केलेली होती, ही परत आली, याचं मला ज्ञान नव्हतं, तर तू ही दान त्याला परत दे गाय आणि मी तुला दशलक्ष गायी देईन त्याच्या बदल्यात." पण नाही, ब्राह्मण असतो तो. दिलेलं दान, आणि तू आपल्या दिलेल्या शब्दाला पाळला नाहीयेस आणि ब्राह्मणाचा हा अपमान केलेला आहेस. मग काय? त्या पहिल्या ब्राह्मणाचा अपमान झाला तो. आणि त्या ब्राह्मणाने काय तर राजाला शाप दिला. म्हणजे कुठेतरी मग शाप काय दिला, की तुला अ, सरड्याचा जन्म येईल. तुला कशाप्रकारे तुझा रंग, की तू आज एक बोललास, दुसऱ्या एक बोलला, तर तुला सरड्याचा जन्म मिळेल. आणि त्या प्रकारे मग तुला कधी उद्धार होईल तुझा? तुझा द्वापार युगामध्येच उद्धार केला जाईल. आणि म्हणूनच जेव्हा कृष्ण भगवंत स्वतः तुला जेव्हा स्पर्श करतील, तेव्हा तुझा उद्धार होईल. आणि मग कित्येक वर्ष, आणि मग त्याला एका सरड्याचा जन्म मिळतो बघा हा. तर विहिरीमध्ये तो, की सरड्याच्या ह्याच्यामध्ये पडलेला असतो. आणि असा हा सरडा जेव्हा कृष्ण युगामध्ये कृष्णाची मुलं आणि कृष्ण जेव्हा काही परिसरामध्ये तिथे असतात, तेव्हा जेव्हा तहान लागते त्याच्या मुलांना, तेव्हा ते तहानेसाठी व्याकुळलेले विहिरीकडे बघायला जातात, तेव्हा त्यांना तो सरडा दिसतो. आणि ते सांगतात जाऊन, आपल्या वडिलांना, मुलं सांगतात, की "बाबा, ज्याच्यामध्ये सरडा आहे हे." तेव्हा भगवंतांना जेव्हा हे कळतं, तेव्हा त्या विहिरीमध्ये ते जाऊन बघतात, तर तो सरडा असतो. आणि मग त्याला ते कुठेतरी स्पर्श होतो आणि ते त्याला बाहेर काढताना त्याचा स्पर्श झाल्यावर त्याचं पुन्हा मृगराजामध्ये रूपांतर होतं. आणि मग कुठेतरी तो खूप क्षमा मागतो, की झालेल्या पापाची, की झालेल्या अज्ञानातनं झालेल्या कर्माची कुठेतरी क्षमा मागतो, की ज्याला मग पुढचा जन्म मोक्ष मिळतो. तुमचे आवाज जरा हे करा हं. काहींना आवाज येतायत, त्यांना अनम्यूट करा हं प्लीज. तर त्या प्रकारे तुमच्या कृतीच्या परिणामांपासून तुम्ही सुटू शकत नाही. मग ती कृती अज्ञानातनं घडलेली असली तरीही मग त्याचे जे परिणाम असतात, त्या परिणामांना भोगायला लागतं. जाणून-बुजून केलेले असो व अजाणतेपणी केलेल्या तुमच्या कर्माचं फळ तुम्हाला भोगावंच लागतं. एक दिवस जास्त किंवा एक दिवस कमी नाही. एकदा तुम्ही नरकात किंवा स्वर्गात भरभराट कराल, एकदाच त्यांच्या चांगल्या आणि वाईट कर्मांच्या परिणामांचा हिशेब चुकता, की कशाप्रकारे मग तुम्ही त्या नरकामध्ये जाल, किंवा एकदा का त्याच्या चांगल्या आणि वाईट कर्मांच्या परिणामांचा हिशेब चुकता झाला, की मग तुम्हाला स्वर्गवास, जसा त्या नृगराजाला परत मोक्ष मिळाला. आणि पुन्हा त्याला जेव्हा चांगली संधी मिळाली, की त्याला मग कृष्ण भगवानांनी, की जेव्हा त्यांनी दर्शन दिलं, भगवंतांनी त्याला मोक्ष दिला, भगवंतांनी त्याला स्पर्श केला, तेव्हा मग त्याला कुठेतरी स्वर्गवास मिळाला. आणि म्हणूनच जेव्हा तो विषय पूर्ण होतो, की तुम्ही कुठेतरी तुमच्याकडून जे घडलेलं पाप, पुण्य, किंवा जे कळत-नकळत घडलेले त्याचे परिणाम भोगायला लागतात. अशा प्रकारे या कर्माचे भोग, आणि अशा प्रकारे या राजाचं सांगितलंय. आणि म्हणूनच भगवंत कुठेतरी सांगतायत, की मग कशा प्रकारे मग हे कृष्ण भावना भावित कर्म कसा करतोय, आणि मग हे कशा प्रकारे स्वतःच सांगणं, आणि मग मी हे मिळवलं आहे म्हणून. अहो, पण तुम्ही संन्यास कसाचा करताय? भगवंत इथे सांगतायत, की संन्यास करणं म्हणजे कुठली तरी गोष्ट कुणाची तरी घेतली म्हणून आपण त्याचा संन्यास करतो.
परंतु जिथे आता प्रभुपादांची एक सुंदर गोष्ट आहे ह्याच्यावरनं, की प्रभुपादांना एक इंटरव्ह्यू मध्ये विचारलं गेलं आणि सांगितलं एका रिपोर्टरनी विचारलं, की तुम्ही तर सगळ्या गाड्यांमधून आणि टेम्पोमधून आणि तुम्ही वेगवेगळ्या वाहनांमधून प्रवास करता आणि तुम्ही थेट जाण्यासाठी तर तुम्ही चांगल्या प्रकारे तुम्ही प्रवास करता, परंतु मग तुम्हाला कसं काय ते पटतं, की तुम्ही तर कृष्ण भावनेमध्ये आहात? प्रभुपादांनी सांगितलं त्यांना, अहो मी कोण संन्यास करणारा आणि मी हे जे काही करतो आहे हे कृष्णाच्या सेवेमध्ये करतो आहे आणि हे माझं काय आहे हो, हे माझं निर्मिलेलं नाहीये, मी मिळवलं म्हणून ते माझं आहे असं काही नाहीये, हे भगवंतांचं आहे. याच्यावर तुम्ही कोण प्रोप्रायटर, तुम्ही कोण स्वतःचा हक्क दाखवणारे? तर हे मिळालेलं, जसं मी म्हटलं, एक घर बांधताना विटा सिमेंट कुठून येतं? तुम्हाला दिलेलं ज्ञान, तुम्हाला आलेलं ज्ञान, तुम्हाला कुठे आलेलं आहे ते तुम्ही ठीक आहे तुमच्या कर्माने मिळवताय, तुमच्या बुद्धीने तुम्ही पुढे चाललायत, पण कुठेतरी त्याला कारणीभूत कोण आहे? कोण काय म्हणतो ना आपण, सर्व यज्ञान भोगता, की सगळ्याचा भोगते हे परमेश्वर आहेत, सगळ्याचे प्रोप्रायटर, सगळ्याचा कर्ता हा परमेश्वर आहे हे जाणलं पाहिजे. हे जेव्हा एखादी व्यक्ती जाणण्याचा प्रयत्न करते, हे दिव्य ज्ञान. आणि मग मी आहे आणि मी मिळवलंय, माझ्यासाठी ही माझी नोकरी आहे, माझ्या मुलाबाळांना मी असं करतोय. बरोबर आहे, सगळं बरोबर आहे. तुम्ही सगळ्या गोष्टींचा लाभ घ्या, परंतु तो कर्ता कोण आहे याची जाणीव ठेवा. आणि म्हणूनच मी मिळवले म्हणून हे माझे आहे हा सांगणारा मीपणा, हा कुठेतरी अहंकार, कुठेतरी हा मोठा अहंकार त्या अभक्तामध्ये असतो. पण भक्त ही कृष्णाची, ही परमेश्वराची कृपा आहे, ही भगवंतांची कृपा आहे, की मला हे सगळं मिळालेलं आहे. ही कुठेतरी कृतज्ञता असते आणि ही कृतज्ञता कुठेतरी त्या गोष्टीतून दिसते. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत, की आपण हा श्लोक, काही श्लोक जरा अर्धवट वाटतायत मला, मी जरा ह्याच्यात, की फलगु वैराग्य आणि कशा प्रकारे भगवंत सांगतायत, की एक मिनिट द्या हा, ती स्लाइडचं थोडंसं कधी कधी हरे कृष्ण, सॉरी. तर हे भागवतामधला हा श्लोक आहे. प्रापंचिकतया बुद्धया हरिसंबंधसूनहा मुमुक्षुभिः परित्यागो वैराग्य न फलगु कथत्ये. बघा, हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण. हा वाचून घ्या, मग मी सांगते, बोला. जेव्हा मोक्ष प्राप्तीसाठी असुसलेले लोक भगवंताशी संबंधित गोष्टीचा त्याग करतात, त्यांना भौतिक समजतात, तेव्हा त्यांचा त्याग अपूर्ण म्हणतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग हा फलगु वैराग्य, जे वैराग्य न फलगु कथ्यते, मग हा त्याग जो केलेला आहे, परंतु जेव्हा मोक्ष प्राप्तीसाठी, मग बघा, की म्हणून हे फलगु वैराग्य आणि पूर्णपणे भक्तीमध्ये केलेलं वैराग्य याच्यामध्ये फरक कसा आहे? तर या फलगु वैराग्य आणि शुद्ध वैराग्य, की फलगु वैराग्यामध्ये कुठेतरी ते मोक्ष प्राप्तीसाठी, कुठेतरी मला मोक्ष मिळावा, मला या बंधनातून मुक्त व्हायचं, या मला कुठेतरी मग त्याच्यात मीपणा आला, कुठेतरी भगवत करतायत कर्म, त्या भावनेने करतायत, पण असे आसुसलेले लोक, की मला मोक्ष प्राप्ती हवी आहे, भगवंतांशी संबंधित गोष्टींचा मी त्याग करतोय आणि मी या भौतिक सुखाचा मी त्याग करतोय, पण ते कुठेतरी फलगु वैराग्य आहे आणि तो त्याग केल्यानंतर कुठेतरी ती गोष्ट डळमळीत होण्याची शक्यता असते आणि कुठेतरी ती गोष्ट मग अपूर्ण वैराग्य म्हणून जाणलं जातं. कारण मग तुम्ही त्या गोष्टीचा त्याग करताय, पण कोणासाठी करताय? की पुन्हा मी आला त्याच्यामध्ये. पुन्हा तुम्ही बंधनामध्ये अडकायला बघताय. कारण मला ती मोक्ष प्राप्ती हवी आहे. मला हे करायचं आहे. तो मीपणा अजून जात नाहीये. आणि मग कुठेतरी ते डळमळीत आहे. कुठेतरी ते पुन्हा तुम्हाला या भौतिक युगामध्ये बांधणारं आहे. पुन्हा या चक्रांमध्ये अडकवणारं आहे. पण हेच शुद्ध वैराग्य आणि हेच वैराग्य जेव्हा पूर्णपणे कृष्ण भावनेने केलं जातं. मग बघा ते कसं, ज्ञेय हास नित्य संन्यासी योग न द्वेष्टी न कांक्षती निर्द्वंद्वो हि महाबाहो सुखम बंधात प्रमुच्यते. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण माताजी. जो आपल्या कर्माचा द्वेष करत नाही किंवा त्यांच्या फळाची इच्छाही करत नाही, तो सदैव संन्यासी समजला जातो. हे पराक्रमी अर्जुना,
सर्व द्वैतांपासून मुक्त झालेला असा मनुष्य भौतिक बंधनावर सहज विजय मिळवून पूर्णपणे मुक्त होतो. हरे हरे कृष्ण. कृष्ण माताजी. जो आपल्या कर्माचा द्वेष करत नाही, मग त्याच्यामधली जी द्वेषाची, मत्सराची आणि काम, क्रोध या सगळ्या भावना, कुठेतरी मीपणा आणि कुठेतरी कुठलाही कुणाचा द्वेष करत नाही किंवा त्या फळांचीही इच्छा करत नाही, मग कुठेतरी ते स्थैर्य, परत तो स्थितमुनी, की कशा स्थितधीर मुनी, आणि मग तो कर्माचा, कुणाच्याही कर्माचा करत नाही, आपल्या स्वतःच करण्याच्या कर्माचाही तो कुठला द्वेष करत नाही आणि त्या फळांची इच्छा धरत नाही, तो सर्वस्व संन्यासी समजला जातो. मग तो कुठल्याही प्रकारच्या मला हे हवं आहे आणि मग मला हे म्हणतील आणि त्या प्रतिक्रियांचा सुद्धा कुठलाही त्याच्यावरती फरक पडत नाही. हे पराक्रमी अर्जुना सर्व द्वैतापासून मुक्त झालेला, जे परम परमेश्वर जे अद्वैत आहेत, की या द्वैतापासून, म्हणून तेही म्हणतायत की जेव्हा तू मुक्त होशील, की हा द्वैत, की कुठेही तू स्वतःचा अहंकार आणि मत्सरी भावना काढशील, अशा प्रकारे जेव्हा तू मुक्त होशील, तेव्हा मनुष्य तू भौतिक बंधनांवर सहज विजय मिळवू शकशील. मग तुला मुद्दाम ती बंधनं तोडायचंय आणि मुद्दाम ती अगदी त्याला छाटून पुढे जायचं आहे, तसं नाही. कारण तू जेव्हा ही भावना तुझ्या मनामध्ये जोपासशील, आणि म्हणूनच इथे ज्या चित्रामध्ये दिसतंय की भगवद्गीतेचे दिली जाते लोकांना, आणि मग कशा प्रकारे दिली जाते, कशा प्रकारे या भावनेचा प्रसार केला जातो, कारण मनातली भावना कृष्ण भावना आहे आणि मग आपण जे करतो आहोत तीच भावना दुसऱ्याच्या मनामध्ये जागृत करण्यासाठी आणि एका शुद्ध भावनेने आणि कुठल्याही फळाची मग त्याच्यामधून त्या माणसाने ती घेतलीच पाहिजे आणि एवढे पैसे मला मिळाले पाहिजेत आणि एवढं, तर कुठलीही इच्छा नसते, परंतु एक चांगलं कर्म केलं जातं आणि चांगली गोष्ट ही कुठली इच्छा न ठेवता केली जाते. अशा प्रकारे या कर्माला म्हटलं जातं, की मग ते निष्काम कर्म हे अकर्माकडे वाटचाल करणारं आणि मग ते पूर्ण कृष्ण भावना भावित कर्म केलं जातं. असं हे मर्कट वैराग्य सांगितलंय, की जर एखाद्या अयोग्य व्यक्तीने भावनेने वैराग्य स्वीकारले किंवा संन्यास घेतला, हेच मी म्हटलं तसं फलगू वैराग्य जे भागवतामधला तो श्लोक सांगितला, परंतु त्याच वेळी वाईट सवयी जडल्या तर तो अत्यंत धोकादायक स्थितीत असतो. त्याच्या त्यागाला मर्कट म्हणजेच माकडासारखं, की माकड कसं झाडावरून इकडून तिकडे, मग ते वैराग्य स्वीकारलंय पण पुन्हा मला त्या पुन्हा अडकला जातोय, कुठेतरी घसरलं जातं, कुठेतरी मग मीपणा अजून संपलेला नाहीये आणि मग ती भावना पूर्णपणे येत नाहीये अजून. पूर्णपणे कृष्ण भावनेमध्ये लीन झालेले नाहीयेत आणि म्हणूनच मग या गोष्टींमध्ये जर एखाद्या अयोग्य भावनेने जर आलं गेलं, तर त्या वैराग्याला मर्कट वैराग्य म्हणतात. माकडाचं वैराग्य, त्याने माकडाचा त्याग म्हणजे काय, तो त्याग करणं हे माकडाचा त्याग करण्यासारखं आहे. तो संन्यास घेणं हे माकडाचा त्याग करण्यासारखं आहे. तुम्ही स्वतःसाठी ते करताय, की मला हा मोक्ष मिळाला पाहिजे म्हणून ही भौतिक बंधनं मी सोडतोय किंवा मी असं करतोय, मी तसं करतोय. हा माझ्यामध्ये कुठेतरी ते करण्याचं, मग ते कुठेतरी पुन्हा त्या भौतिक बंधनांमध्ये तुम्ही तो अडकायचा प्रयत्न करताय. कारण ती कुठेतरी स्वतःच्या आनंदासाठी केलं जातंय. स्वतःला हे मिळावं म्हणून केलं जातंय आणि मग ती कुठेतरी मग ते पुन्हा त्याच वेळी त्या वाईट सवयी किंवा मग चुकीच्या मार्गाला किंवा पुणे त्या बंधनांमध्ये अडकण्याचा पूर्णपणे धोका असतो आणि म्हणून हे धोकादायक असतं. लोक जपमाळा घेऊन जप करतात, पण मनापासून ते नेहमी इतर लोक, महिला आणि पैसा मिळवण्याचा विचार करतात. एकीकडे चाललंय नामस्मरण, पण लोक काय करतायत, कुठे काय पैसा, मग याला काय मिळालंय आणि मग आज त्याच्याकडनं काय घ्यायचंय, अहो पण त्याच्यामध्येच आणि मन तर त्याच्यामध्ये फक्त नाम जप करायला मी जप करतोय, की मला जप केला की मला देवाचं झालं, मी एवढं करून झालं, की मला मग मोक्ष मिळेल, की मी एवढा देवाचा जप केलाय. पण मनाचं काय हो? मनामध्ये काय विचार करताय? मनामध्ये काय विचार, तर पैसा कसा मिळवायचा, कोणाच्या इतर लोकांना कसा त्रास द्यायचा आणि कसा धोक्याने मार्ग मिळवायचा, कुठला धोकादायक प्रकारे आणि मग महिला आणि मग परस्त्रीशी संबंध किंवा कितीतरी वाईट गोष्टी आणि मग या वाईट गोष्टी जडू शकतात. मग दाखवायला फक्त मला मिळवायचंय म्हणून नामस्मरण, अहो काय उपयोग त्याला? म्हणून म्हणतात ना, काही की तोंडावर मुखी नाम आहे, पण बगल में चुरी. म्हणजे अशा प्रकारे वागणं झालं मग ते. मग ते कुठलं वैराग्य? मग ते अगदी मर्कट वैराग्य, की हातामध्ये माळा घेऊन तुम्ही मनामध्ये तर हे पाप करताय. एकादशीचं व्रत करताय, पण अशक्तपणा जाणवत असल्याने दिवसभर झोपतात. कारण मग ते व्रत करायचं, पण व्रत कशासाठी करताय? मग नाही व्रत केलत आणि जर तुम्ही नामस्मरण करून तुम्ही तुमचं सात्विक अन्न घेतलं तरी चालेल. मग त्या करण्यामागची भावना, ती भावना अत्यंत महत्वाची आहे, की माझ्यासाठी की नाही, आता मला अशक्तपणा आलाय आणि माझं कसं होईल आता,
की भगवंत सांगत नाहीये. श्रीला प्रभुपादांनी सांगितलंय पुढे जाऊन, की पहिली तब्येत, की पहिली हेल्थ, की तुम्ही तुमच्या तब्येतीला जपून आणि भगवंत कुठलाही तुम्हाला कष्ट घेऊन, त्रास घेऊन तुम्ही हॉस्पिटलमध्ये आहात आणि पण तरी पण तुम्हाला सगळी बंधनं आहेत सगळं, पण तरी पण आज एकादशी आहे, मी ग्रेन्स खाणार नाही आणि मी हा उपवास करणार आहे. अहो, पण काही नाही सांगितलंय. भगवंतांनी हे सांगितलेलंच नाहीये. या कुठल्याही बंधनानं असले काटेकोर गोष्टी कोणीही सांगितलेल्या नाहीयेत. नाव घ्या हो, नामस्मरण करा. मुखात आणि मनात एकच राहू द्या. तर त्या गोष्टीला, तर त्या जी काही योग्य गोष्ट करताय हेच ते मानलं जाईल. अशा प्रकारे विचार करणं आणि अशा प्रकारे ही भावना करणं हे अत्यंत महत्वाचे. योगयुक्तो विशुद्धात्मा विजितात्मा जितेंद्रियः सर्वभूतात्मभूतात्मा कुर्वन्नपि न लिप्यते. हरे कृष्ण. जो भक्ताने कार्य करतो, जो शुद्ध आत्मा आहे आणि आपल्या मनावर आणि इंद्रियावर नियंत्रण ठेवतो, तो सर्वांना प्रिय आहे आणि प्रत्येक जण त्याला प्रिय आहे. अशी व्यक्ती काम करतानाही कधीही बांधील नसते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. किती सुंदर, किती सुरेख हे तात्पर्य आहेत. अगदी म्हणजे मी तुम्हाला सांगेन ना, की तुम्ही हे प्रत्येक तात्पर्य प्रभुपादांचं इन डिटेलमध्ये वाचा, की मी अगदी स्पर्श करतीये हो. मी फक्त रोजच्या रोज तुम्हाला अगदी त्याचं सुपरफिशियल आणि खूप त्याच्या वरवरचं सांगतेय. पण परंतु तुम्ही हे तात्पर्य अगदी डिटेलमध्ये वाचा. तुम्हाला खूप सुंदर वाटेल, की बघा जो भक्तीने कार्य करतो, जो सुशुद्ध आत्मा आहे आणि आपल्या मनांवर आणि इंद्रियावर नियंत्रण ठेवतो, तो सर्वांना प्रिय आहे. मग अशी व्यक्ती सर्वांना प्रिय होणारच हो. आणि प्रत्येक जण त्याला प्रिय असतो आणि मग त्या गोष्टीची त्या व्यक्तीला कुठलीही बांधिलकी वाटत नाही. कारण ती गोष्ट तो मनापासून करत असतो. मग त्याला ते आपण ती बंधनातून मुक्त व्हायचंय म्हणून आणि मग मला फळाची अपेक्षा नाही म्हणून ह्या कुठल्याच गोष्टी नसतात मनामध्ये. कारण त्याच्या पलीकडे गेलेलं असतं सगळं. इतकी भावना मनामध्ये शुद्ध निर्माण झालेली असते, की अशा शुद्ध संघाचा वापर या शुद्ध संघामध्ये राहिल्यानंतर की बाजूची म्हणजे इतरही लोकांवर त्याचे परिणाम तितकेच चांगले होतात. कारण ती व्यक्ती सगळ्यांना प्रिय असते आणि त्या व्यक्तीला सगळे प्रिय असतात आणि तो इतका शुद्ध आत्मा असतो. इतका शुद्ध आणि जसं आपण बघितलं, की या भक्ती सेवेचे वेगवेगळे प्रकार कसे आपण कालच आपण जसं बघितलं, कीर्तनम, कीर्तनम, श्रवणम, स्मरणम, अर्चनम, वंदनम, पादपूजनम, साख्यम, दास्यम आणि आत्मनिवेदनम अशा वेगवेगळ्या सेवांद्वारे तुम्ही या भक्त मग शुद्ध भक्त म्हणतायत. पण हे शुद्ध भक्त वेगवेगळ्या मार्गाने होऊ शकतात हो. मग या भक्तीमध्ये तुम्ही स्वतःला शुद्ध करून घेणं आणि त्या शुद्ध भक्तांच्या त्या भक्तीच्या मार्गावर असणं हे महत्वाचं आहे. मग तुम्ही काय देताय? मग पुढे जाऊन 9व्या अध्यायामध्ये खूप सुंदर श्लोक आहे ज्याच्यामध्ये फलम पुष्पम तोयम की पत्रम पुष्पम फलम तोयम इतकं बास आहे हो भगवंताला. खूप कठीण नाहीये भगवंतांची पूजा करणं. भगवंताला काहीही नकोय, की तुम्ही अगदी 2 हात तिसरा नमस्कार केलात, की दु दो एक दो मस्तक, एक मस्तक आणि दोन्ही हातांनी पूर्ण नमस्कार केला, तरी भगवंतांना वंदन करा. मनापासून करा. ही भावना महत्वाची आहे. आणि म्हणूनच ही भावना, की जिथे हे शुद्ध भक्त श्रीला प्रभुपाद दिसतायत, की ज्यांनी शुद्ध भक्त, की ज्यांनी फक्त शुद्ध मनाने कृष्ण भावनेचा प्रसार केला. मनामध्ये दुसरी कुठलीच भावना नव्हती, की भारतामध्ये काय असो किंवा परदेशामध्ये असो, की परदेशामध्ये कुठल्या गोष्टींना तोंड द्यायला लागलं, कुठे माणूस उभं राहू शकणार नाही अशा भागांमध्ये श्रीला प्रभुपाद गेले आणि तिथे त्यांनी हिप्पी लोकांमध्ये म्हणू नका किंवा ड्रग ॲडिक्ट्स म्हणू नका किंवा कुठल्या वातावरणामध्ये जाऊन स्वतः त्यांनी कृष्ण भावनेचा प्रसार करून लोकांच्या मनाचं परिवर्तन घडवलंय, की आपण पूर्ण ट्रान्सफॉर्मेशन जे म्हणतो, की भक्ती लोकं की भक्तीच्या मार्गावर आणि म्हणूनच काल मी सांगताना जे सांगत होती, की जेव्हा वाल्याचा वाल्मिकी किंवा मृगारी ऋषींचा मृगारी मृगारी मारणारा जो मारेकरी असतो, त्याचा ऋषी कसा झाला, की दिव्य ज्ञानातून झाला. की जेव्हा नारद मुनींनी त्यांना दिव्य ज्ञान दिलं, तेव्हा मग ते पापी अगदी सुरुवातीला त्यांनी पाप का करेना कितीही, परंतु जेव्हा ते या भक्तीच्या मार्गावर येतात, जेव्हा या दिव्य ज्ञानाची त्यांना प्राप्ती होते, तेव्हा तो वाल्याचा वाल्मिकी होतो. मृगारी मारेकऱ्याचा मृगारी ऋषी होतो. कारण कुठेतरी गुरूंकडून ते दिव्य ज्ञान आलंय असे हे श्रीला प्रभुपाद, की ज्यांनी हे दिव्य ज्ञान प्रत्येकाला दिलेलं आहे. अशी ही भगवद्गीता सुंदर अशी ही भगवद्गीता आपल्यापर्यंत पोहोचवली आहे, जशी आहे तशी या गुरु परंपरेतून. आणि हा सुंदर असा भगवंतांचा हे नामस्मरणाचा महिमा हा
प्रत्येकाच्या तोंडी, अगदी परदेशामध्ये तुम्ही जाऊन बघाल तर अजूनही कितीतरी, जसे मी ते इस्कॉनची टेम्पल्स दाखवली, की प्रत्येक त्या मंदिरांमध्ये जाऊन तुम्ही बघाल तर किती सुंदर प्रकारे उत्सव, की बायका सुद्धा साड्या नेसवून आणि किती सुंदर कृष्ण जन्म आणि साजरा करतात. कारण तितकी भावना पोहोचवली आहे लोकांपर्यंत. मनामध्ये रुजवली आहे ती भावना आणि इतक्या सुंदर पद्धतीने ती रुजवली आहे. कारण हे मन कसं आहे हो, हे शुद्ध मन होतं. हे निर्मळ मन होतं. हे फक्त शुद्ध, फक्त मनामध्ये दृढ भावना होती, की माझ्यासारखाच माझ्या कृष्णाचा प्रसार हा दुसऱ्याच्या मनात सुद्धा झाला पाहिजे. इतक्या सुंदर प्रकारे त्या कृष्ण भावनेचा प्रसार. आणि मग ही शुद्ध भक्त, की या शुद्ध भक्ताची संगत एखाद्या वाईटाला सुद्धा, की मग चुकीच्या मार्गामध्ये असणाऱ्या व्यक्तीला सुद्धा परिवर्तित करू शकते. असे हरिदास ठाकूर, ज्यांची मी आता गोष्ट सांगेन तुम्हाला, की हरिदास ठाकूर हे ज्यांना म्हटलं जायचं नाम आचार्य, ते 3 लाख वेळा दिवसभरातून पूर्णपणे नामस्मरण करायचे आणि त्यांना चैतन्य महाप्रभू नामाचार्य म्हणायचे. कारण तेवढं ते नामस्मरण केल्याशिवाय अन्न पाणी ग्रहण करायचं नाही, तेवढं त्यांनी ते वचन घेतलेलं होतं. सॉरी, एक मिनिट हा. तसा कुठेतरी त्यांनी तो पण केलेला होता, की मी अन्न पाणी ग्रहण करणार नाही. तर बघा कसं असतं, की जेव्हा जेव्हा सगळ्या, मी जसं म्हटलं, की या दुनियेमध्ये जसे हे शुद्ध भक्त आणि जसे तसे आपण वेगवेगळ्या प्रकारचे लोक, मायावादी लोक बघतो, की जे अज्ञानामध्ये आहे, वेदशास्त्र कशाचंही अज्ञान आहे, परंतु फक्त मी म्हणेन ते, आणि अर्धवट ज्ञानामध्ये, अर्ध्या हळकुंडात पिवळी झालेली लोक आहेत, की ज्यांना कुठलंही टीका आणि मग लोकांचा द्वेष करणं, मत्सर करणं आणि तमो भावनेमध्ये पूर्णपणे रूढ असतात. अशा लोकांमुळे एकदा त्याच युगामध्ये पण एक न्हावी होता, त्यांनी हरदास ठाकरांविरुद्ध, म्हणजे हे इतके कुठले नामस्मरण करतात, यांना नक्कीच मी यांच्या मनाचं जिरवीन यांना, आणि यांना नक्कीच अद्दल घडवीन, असं कुठेतरी मनामध्ये भावना. आणि त्या भावनेने एका वेश्येला ते हरिदास ठाकूरांकडे पाठवतात. आणि त्या वेश्येला हरिदास ठाकूरांकडे पाठवून तिला सांगतात, की तू जा आणि त्यांच्याशी बोल आणि त्यांच्याकडे जा तू. तर तेव्हा ती जाते वेश्या आणि ती हरिदास ठाकूरांकडे जाते आणि त्यांना म्हणते, मला तुमच्याशी बोलायचंय, मला तुमच्याकडे यायचंय. ते म्हणतात, ठीक आहे, तुला माझ्याशी बोलायचंय, तर मी असा हा पण केला आहे, मी एवढं नामस्मरण केल्याशिवाय मी बोलू नाही शकत. मी तुझ्याशी बोलेन, पण मला वेळ दे, मी एवढं नामस्मरण माझं पूर्ण करतो आणि मग मी बोलेन. तर ठीक आहे. त्याप्रमाणे ती त्या वरांड्यात बाहेर थांबली आणि वरांड्यामध्ये उभी होती. पूर्ण दिवस गेला, रात्र गेली, तरी पण तिला तो दिवस पूर्ण गेला. मग तिला रात्र झाल्यानंतर मात्र ती म्हणाली, की आता मी म्हणजे आता दुसऱ्या दिवशी परत येऊन बघते. दुसऱ्या दिवशी ती आली. तेव्हा तिने सांगितलं. तेव्हा हरिदास ठाकूर म्हणाले, नाही नाही, तुला नक्कीच, तुला मी आज वेळ देईन, मी आज लवकर माझं नामस्मरण संपवीन आणि नक्की तुला वेळ देईन. तू आज मी तुझ्याशी बोलेन नक्की. दुसरा दिवस जातो, तिसरा दिवसही असाच जातो. शेवटी ती वेश्या चिडते आणि ती वेश्या म्हणते, की तुला माझ्यासाठी लोक थांबतात आणि तुला स्त्री इच्छेपेक्षा हे असं तू काय मोठं करतोयस? मला बघू तरी दे, की तू काय इतकं करतोयस आतमध्ये आणि तुमचं काय एवढं महत्वाचं काम करताय. आणि मग तिने आतमध्ये जाऊन बघितलं आणि हरिदास ठाकूर काय म्हणाले, की याच वेळेची मी वाट बघत होतो. आणि मग तिला जेव्हा ती नामस्मरण करताना त्यांना बघते, शुद्ध त्या सात्विक रूपाला जेव्हा नामस्मरण करायला बघते, तेव्हा तिचं मन परिवर्तित झालेलं आहे हो. आणि मग ती स्वतःलाही विसरते आणि ती जेव्हा ते बघते, त्यांना नामस्मरण करताना ऐकते, तेव्हा ती म्हणते, मग ते म्हणतात, की हेच मी तुझ्याकडनं ऐकायला, की ह्या प्रश्नाचीच मी वाट बघत होतो आणि मी काय करतोय. मग ती स्वतःचं मुंडन करते केसांचं आणि तुळशीचं रोप असतं, तिथे ती नामस्मरणाला बसते. असा हा महिमा, शुद्ध भक्ताचा महिमा, की शुद्ध भक्ताच्या नुसतं सहवासाने सुद्धा एवढं मनामध्ये भक्ती दाटून येऊ शकते आणि एका वेश्येचं सुद्धा चांगल्या रूपात परिवर्तित होऊ शकतं. आणि मग हे भक्ती कशा कशा प्रकारे असतं हे, जसं मी पहिल्यांदा सुद्धा सांगितलेलं, की कमळाच्या पानासारखं बघा कसं. ब्रह्मण्याध्याय कर्माणि संगम त्यक्त्वा करोति यः लिप्यतेन स पापेन पद्मपत्र मिवांभसा. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. जो मनुष्य आसक्तीशिवाय आपले कर्तव्य करतो, परमात्म्याला समर्पण करतो, त्याच्यावर पाप कर्माचा प्रभाव पडत नाही. असे कमळाच्या पानाला पाऱ्याचा स्पर्श होत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. आसक्ती शिवाय हो,
माणसाने ती आसक्ती, मग हेच कुठेतरी की ही आसक्ती नसणं आणि म्हणजे अनासक्त होणं एखाद्या गोष्टीविषयी आणि अनासक्त होऊन आपलं कर्तव्य बजावणं आणि परमात्म्याला समर्पण. मग तिथे आसक्ती कोणाची? तर कृष्णाची आसक्ती आणि परमात्म्याची, की जे मी काही करतोय कर्म, हे मी माझ्या इच्छांना अनासक्त होऊन मी परमात्म्यासाठी करतोय. मी परमात्म्याला समर्पण करतोय. मग त्याच्यावर त्याच्या पापांचाही प्रभाव पडत नाही. त्याच्या पापकर्मांचा प्रभाव पडत नाही. जसं की काय, की जसं कमळाच्या पानाला पाण्याचा स्पर्श देखील होत नाही. ते पाणी असंच्या असं, की अलिप्तपणे जसं आपण पहिल्या ह्याच्यात बघितलं, की ती अलिप्तपणे कसा एक राहू शकतो, की तुम्ही डिटॅच्ड लाईफ आहे अटॅच्ड न राहता कसं राहू शकता, तसंच हे पापकर्मांचा प्रभाव सुद्धा या कमळाच्या पानाप्रमाणे आहे, की जो तुमच्यावर पडू शकत नाही, की तुम्ही इतके स्वतःला त्या भावनेमध्ये समर्पण करता आणि आसक्तीशिवाय आपलं कर्तव्य करता. मग ती भावना, तो टप्पा गाठणं, की परमात्म्याला तुम्ही सगळं समर्पण करता आहे. हे महत्वाचं आहे. श्रीला प्रभुपादांचं उदाहरण जसं दिलेलं आहे. आणि मग असा मनुष्य नऊद्वारी हे सांगितलंय बघा कसं. सर्व कर्माणि मनसा संन्यस्यास्ते सुखवंशी नवद्वारे पुरे देही नैव कुर्वन्न कारयन्. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण. जेव्हा मूर्त जीव त्याच्या स्वभावावर नियंत्रण ठेवतो आणि मानसिकरित्या सर्व कृतीचा त्याग त्याग करतो, करतो. तो नऊद्वारी भौतिक शहरात आनंदाने राहतो. मग काम करत नाही किंवा कार्य करण्यास प्रवृत्त करतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अशी व्यक्ती, की ज्याने पूर्णपणे समर्पित केलंय, परमात्म्याला आपलं कर्म समर्पित केलेलं आहे, त्याच्या स्वभावावर तो इतकं नियंत्रण ठेवतो आणि मानसिकरित्या त्या कृतीचा त्याग करतो. मग त्या कृतीचा त्याग म्हणजे काय, की आंतरिक बाह्य त्याचं मन इतकं अशा प्रकारे तयार झालेलं असतं, की तो जे काही करतोय ते त्याला बंधन वाटत नाही. ते तो त्या भावनेने करतो, शुद्ध भावनेने. आणि मग असा मनुष्य या युगामध्ये सुद्धा शांतपणे आणि सुखाने या 9 द्वारांद्वारे म्हणजे काय? तर आपले डोळे, आपले कान, 2 नाकपुड्या, हे तोंड, उदर, आपलं जे उदराचं जे उदराचा बाह्यपणा असतो आणि आपले जेनायटल्स. अशा प्रकारे हे जे 9, हे 6 आणि 3 9 अशा प्रकारे जे आपली 9 द्वारं आहेत शरीराची आणि मग त्यांच्यावरचा त्याग, मग डोळ्यांना काय बघायचं, कानांना काय ऐकायचं किंवा या सगळ्या इंद्रियांवर तो कशाप्रकारे नियंत्रण करतो आणि त्या कृतींचा त्याग करतो मग. त्या इच्छांना, त्या इच्छा, त्या बंधनं आणि त्या भावनेच्या इतक्या सुंदर त्या म्हणजे की परमात्म्याला समर्पण ते कर्म करायचंय, त्या भावनेमध्ये तो स्वतःला आंतरिक बाह्य शुद्ध करतो. की त्याने केलेलं जे ते कर्म आहे, मग त्याच्यावरती बांधिलकी नसते, कारण तो इतकं ते शुद्ध मनाने करत असतो. त्याच्यात कुठलंही पाप आणि त्याच्यात चुकीची गोष्ट ही येऊच शकत नाही. इतक्या प्रकारे तो आनंदी राहतो. स्वतःच्या शरीरामध्येच म्हणजे स्वतःला इतकं तो बंधनामध्ये ठेवतो. इतक्या प्रकारे तो स्वतःला नियंत्रित करू शकतो आणि मग असा मनुष्य हा या गोष्टी, या भौतिक जगामध्ये सुद्धा सुखाने नांदू शकतो हो. सुखाने राहू शकतो. आणि हे थोडंसं इंग्लिशमध्ये काही एखाद 2 स्लाइड प्रभुपादांच्या ज्या इंग्लिश ओरिजिनल ह्याच्यातनं आल्या आहेत. ॲज लाँग ॲज ही इज इन द सिटी ऑफ बॉडी, तो शहरामध्ये स्वतःच्या शरीराच्या शहरामध्ये आहे. ही अपिअर्स टू बी द मास्टर ऑफ इट, बट ॲक्चुअली ही इज नायदर इट्स प्रोप्रायटर नॉर द कंट्रोलर ऑफ इट्स ॲक्शन्स अँड रिॲक्शन्स. ही इज सिम्पली इन द मिड्स ऑफ मटेरियल ओशन, स्ट्रगलिंग फॉर एक्झिस्टन्स. द वेव्हज ऑफ ओशन आर टॉसिंग हिम अँड ही हॅज नो कंट्रोल ओव्हर देम. His best solution is to get out of the water by transcendental Krishna consciousness. That alone will save him from all turmoil. की मग या शहरामध्ये, या जेव्हा शरीराच्या शहरामध्ये तो राहतोय, तेव्हा त्याचं स्वतःचं नाही, तो परमात्म्याचा अंश आहे आणि भगवंतांच्या अशा या नौकेमध्ये आहे, की अशी ही नौका त्याला हात द्यायला आहे, तिथे आधार द्यायला आहे. जेव्हा तो गटांगळ्या खातोय या वाटेमध्ये किंवा मग ती नौका कोण आहे? तर नामस्मरणाची. की तू कृष्ण भावनेमध्ये कसं स्वतःला, कसं तू परमात्म्याचा अंश आहेस हे जाणून घ्यायचंय. आत्मसाक्षात्काराची भावना कशी जोपासायची आहेस. कारण तुझा स्वतःवरती तू परमात्म्याचा अंश आहे. तू म्हणतोयस हे शरीर माझं आहे, हे सगळं काय आपण म्हणालो, की सगळं पंचमहाभूतांनी शरीर बनलेलं आहे. पण याचा कुठेतरी नियंत्रक, तू मायेच्या नियंत्रणाखाली या भौतिक जगामध्ये आलेला आहेस. कारण तुझा आत्मा हा जो आहे, हा शरीर आणि आत्मा हे वेगवेगळे आहेत.
आणि म्हणूनच कुठेतरी तुझा आत्मा या भौतिक युगामध्ये आल्यानंतर जरी तो कितीही ओरिजिनली निर्मळ स्वच्छ आरशाप्रमाणे असला तरी तो या सगळ्या मायेच्या ह्याच्यामध्ये गुरफटला जातोय. आणि मग या सगळ्यातनं बाहेर काढायला तुला काय मार्ग आहे? तर एकच, कृष्ण भावना भावित कर्म. आणि तुझी कृष्णाची भावना जोपासणं. आणि कृष्ण भावना जोपासलीस की तुझं मन आंतरिक बाह्य इतकं शुद्ध होईल की बघा, विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी शुनिचैव श्वपाके च पंडिताः समदर्शिनः. विनम्र ऋषी खऱ्या ज्ञानाने विद्वान आणि सौम्य ब्राह्मण, एक गाय, एक हत्ती, एक कुत्रा आणि एक चांडाळ सगळ्यांना समान दृष्टीने पाहतात. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. असा शुद्ध भक्त जो आंतरिक आणि बाह्य शरीराने आणि मनाने पूर्ण त्यांनी त्या जसं आपण नऊद्वारी असा या शहरामध्ये सुरक्षितपणे आणि जो शुद्ध मनाने राहतोय असा हा सात्विक ऋषी, विनम्र ऋषी हा खऱ्या ज्ञानाने परिपूर्ण असतो. आणि विद्वान कसा म्हणवला जातो की मग नुसताच विद्वान आणि नुसतंच उघडले. मी खूप गोष्टी याच्यावर एक दोन गोष्टी आहेत खूप सुंदर पुढे मी ज्या सांगेन. खऱ्या ज्ञानाने आणि विद्वान सौम्य ब्राह्मण हा मग इथे एखादा विद्वान एखाद्या ब्राह्मणाला मग हा हा दिसतोय तुम्हाला विद्वान, मग तो एखाद्या ब्राह्मणाला, चांडाळाला किंवा मग या सगळ्या पशूंना सुद्धा तो सगळ्या समभावनेने, कारण प्रत्येकामध्ये बघा त्याला कृष्णाचा अंश दिसतोय, तुम्हाला दिसत असेल हे परमात्म्याचा अंश, कारण तो प्रत्येकाला समान भावनेने बघतो, समान दृष्टीने बघतो, कारण त्याच्यामधली शुद्ध भावना, त्याच्यामधली जी कृष्ण भावना, त्याच्या मनामध्ये जी जोपासली जाणारी की परमात्म्याचा अंश आहोत आपण, ही मनामध्ये असणारी भावनाच त्याला. आणि म्हणून ही इंग्लिश मधली स्लाइड आहे, परंतु ही स्लाइड काय सांगते की परमात्म्याचा अंश तुम्ही आहात, की द लॉर्ड इज द कॉन्स्टंट कंपॅनियन ऑफ द लिव्हिंग एंटिटी एज परमात्मा और द सुपर सोल, and therefore he can understand the desires of the individual soul as one can smell the flavor of the flower by being near it. म्हणजे भगवंतांच्या जवळ आहे की आत्मा, हा जो आत्मा आहे विद्वान आत्मा आणि एक विद्वान विनम्र आत्मा हा सगळ्यांना समदृष्टीने पाहू शकतो. असं जसं म्हटलंय तसं हा परमात्मा तुमच्या मनातलं सगळं जाणतोय. आणि तुम्ही झोपताना, उठताना, बसताना तुमच्या मनामध्ये काय हे भगवंत जाणतायत, परमात्मा जाणतायत. मग तुम्ही काय करताय ही कृती तुमच्या हातात आहे, पण तुमच्या मनामध्ये काय चाललेलं आहे, या गोष्टी कुठे मन पळतंय, तर हे भगवंतांच्या, की जसं एखाद्या आपण म्हणतो की ही कॅन अंडरस्टँड, म्हणजे परमात्मा काय जाणतायत की तुम्हाला काय आवश्यक आहे. जसं मी काल काही गोष्टींमधून सांगत होती की परमात्म्याला जी काळजी आहे, ज्या काळजीने मग चॉकलेट घ्यायला गेल्यानंतर तो शॉपकीपर तुम्हाला तो चॉकलेट देऊन टाकेल, परंतु आईला काळजी आहे तुमच्या तब्येतीची, तुमच्या दातांची. तसं परमात्म्याला काळजी आहे. परमात्म्याला माहिती आहे की तुम्हाला काय आवश्यक आहे आणि तुम्हाला काय योग्य आहे, आणि ते योग्य वेळी देण्याचा परमात्म्याचा नक्कीच. मग त्या ज्ञानाने परिपूर्ण होणं हे महत्वाचं आहे. आणि अशा प्रकारे की त्या गोष्टींवर नियंत्रण कोणाचं असतं, सर्वोच्च नियंत्रण ज्याच्याकडे आपण पुढे चालले आहोत आता, की असा हा सर्वोच्च नियंत्रक जो परमात्मा हा सर्वोच्च नियंत्रक आहे आणि सर्व इच्छांचा आणि सर्व ह्यांना जाणणारा आहे. अशा प्रकारे ही दिव्य जाण मनामध्ये आणणं हे महत्वाचं आहे. ये हि संस्पर्शजा भोगा दुःख योनय एव ते आद्यंतवन्तः कौन्तेय न ते शूरमते बुधः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. एक बुद्धिमान व्यक्ती दुःखाच्या स्रोतामध्ये भाग घेत नाही, जे भौतिक इंद्रियांच्या संपर्कामुळे होते. हे कौंतेय पुत्र, अशा सुखांना आरंभ आणि अंत असतो आणि त्यामुळे ज्ञानी मनुष्य त्यात आनंद मानत नाही. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मग आता हे चित्रामध्ये दिसतंय तुम्हाला, हे काही पशु आणि काही चिलटं किंवा काही, तर बुद्धिमान व्यक्ती मग जशी आपली इंद्रिय, आपली कर्मेंद्रिय, आपली ज्ञानेंद्रिय, आणि माणूस हा इतर प्राण्यांपासून कसा वेगळा आहे, कारण कुठेतरी बुद्धिमत्ता, कुठेतरी इंटेलिजन्स हा प्रकार, आणि हे जे आपली ज्ञानेंद्रिय आणि कर्मेंद्रिय, जसं मन मी म्हटलं की मन हे इंद्रियांना कंट्रोल करतंय, बुद्धी ही मनाला कंट्रोल करते, कारण हा आत्म्याला जेव्हा पूर्णपणे हा आत्मा शरीराला चालवतोय, परंतु त्या आत्म्याला जेव्हा आध्यात्मिक मार्गावर आणल्यानंतर त्या बुद्धीची सामर्थ्यता वाढून त्या मनाला कंट्रोल, इंद्रियांना कंट्रोल करणं, नियंत्रण करणं हे जास्त सोपं जातं. अशाच प्रकारे ही बुद्धिमान व्यक्ती करत असते, कारण ह्या बुद्धी या गोष्टीमुळे आपण
इतर प्राण्यांपासून, चिलटांपासून. जसं तुम्ही इथे बघाल, की इतर प्राण्यांचे तुम्ही बघाल, तर हे जे काही आपण चिलटं आणि जेव्हा दिव्याकडे आकर्षणारे किडे असतात, की त्या किड्यांचे सेन्सेस, त्यांचे हे सेन्सेस इतके स्ट्राँग असतात, की एकच त्यांचा कुठलातरी सेन्स खूप स्ट्राँग असतो. तुम्ही बघाल तर अशा या प्राणीमात्रांचा हे आपल्यापासून या बुद्धी या गोष्टींनी वेगळे असतात आणि म्हणूनच समोर खड्डा दिसतोय, तरी ते त्या मृत्यूला सामोरे जातात. अशा प्रकारे जेव्हा दिसतंय, की या लाईटाच्या उजेडामध्ये आणि या लाईटाच्या प्रखरतेमध्ये आपण मरून जाऊ, तरी पण त्यांना त्या लाईटाचं अट्रॅक्शन असतं. हत्तीला हत्ती कुठेतरी का त्याची जी सेन्सेशन, की एखाद्या मादी हत्तीला जर आवाज ऐकवला त्याचा आणि त्याला वाटलं, की आजूबाजूला ती आहे, तर त्या मोहाने तो त्या खड्ड्यात पडतो. त्या आवाजाने, कारण कुठेतरी त्याचं तेवढंच इंद्रिय, त्याचे तेवढा सेन्सेस हे स्ट्राँग आहेत. तसं भुंग्याचे, की दिसतंय, की त्या परागकणामध्ये त्या परागकणाचं आकर्षण इतकं आहे, की परंतु काय होईल, की त्या पंखुड्या मिटतील आणि आपण तिथे अडकले जाऊ. तसंच आहे, की कोळ्याला जाळ्यामध्ये अडकताना त्या माशाचं किंवा त्याला ते दाखवलंय, आमिष दाखवलंय बघा त्या एखाद्या याला फक्त लटकवलेलं. पण मासा त्या ओढीने, कारण त्याला हवंय त्या ओढीने येऊन त्या जाळ्यात अडकतो. असे हे सेन्सेस, अशी ही इंद्रिय प्राण्यांची असतात स्ट्राँग आणि म्हणून ते समोर दिसतोय खड्डा तरी त्यात पडतात. पण हेच मनुष्याचं होत नाही. बुद्धिमान मनुष्याने हा विचार करणं गरजेचं असतं आणि म्हणूनच बुद्धिमान ज्ञानी मनुष्य काय करतो, की त्यामुळे त्या आनंद मानत नाही. त्या गोष्टी या सुरुवातीला अमृत असतात, पण कुठेतरी त्या विष असतात पाठीमागून. त्या समोरून तुम्हाला खूप आमिष आमिष दाखवत खूप गोष्टींना भुलवलं जातोय, परंतु त्याला भुलू नका आणि तिथेच कुठेतरी तुमची सत्सद विवेक बुद्धी जागरूक राहणं हे अत्यंत गरजेचं असतं. ह्या प्रॅक्टिकल युगामध्ये हे अत्यंत उत्तम उदाहरण आहे आणि हे खूप महत्वाची गोष्ट आहे, की आत्ता जसा माणूस आमिषांना आणि किती मिळतंय तेवढं हपापायला आणि मला किती मिळू दे. अहो, पण पुढे जाऊन स्वतःचं मन, स्वतःचं शरीर किती तुम्ही स्ट्रेसफुल करताय आणि किती त्याची गरज आहे. खरोखर आहे का त्या आमिष आणि ते फक्त दाखवायला आहे सगळं, पण त्याची खरंच तितकी गरज आहे का हे जाणणं गरजेचं आहे आणि म्हणूनच ती सत्सत विवेक बुद्धी जागरूक ठेवणं अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणूनच ती कशाप्रकारे मग हे मला हवं आहे किंवा हे मला मिळवण्यासाठी मी करतोय. कारण मग कुठेतरी जी व्यक्ती बुद्धिमान व्यक्तीने त्याच्यामध्ये आनंद मानणं सोडून दिलेलं असतं आणि ती कुठेतरी स्वतःला स्टेबल करते, कुठेतरी स्वतःला बॅलन्स्ड केलेलं असतं. अशा प्रकारे कुठेतरी स्थैर्य आलेलं असतं मनामध्ये आणि म्हणूनच या गोष्टींमध्ये आनंद मानत नाही आणि या सुखांना आरंभ आणि अंत असतो. कारण ते क्षणभंगूर असतात. ही सुख कशी असतात? क्षणभंगूर असतात. आणि म्हणूनच ज्ञानी मनुष्य याच्यात अडकत नाही. या क्षणभंगूर आनंदामध्ये सुख मानत नाही. कारण तो जसा चाललाय, भले तो काटेकोरच्या मार्गाने जाऊ दे, संकटातून जाऊ नये, पण त्याला माहिती आहे हा मार्ग चांगला आहे. हा त्याला चांगल्या गोष्टीकडेच नेणार आहे. मग खूप संकटांना तोंड द्यायला जातंय, की भगवंत परीक्षा बघतात, कितीतरी फेजेस जातात, की परीक्षांच्या फेजेस. परंतु कुठेतरी तुम्ही त्या काट्या-कुट्यातनं तावून सुलाखून निघता. परंतु तो मार्ग कसा असतो? सन्मार्गाकडे नेणारा असतो आणि म्हणून ते आवश्यक आहे. आणि मग आपण शेवटच्या श्लोकाविषयी भोक्तारम यज्ञ तपसाम, की हे माझं आहे. मग कृष्णाच्या योजनेवर कसा विश्वास असावा आणि मग हे सगळं कुणाचं आहे, की भगवंतांनी हे सगळं निर्माण केलेलं आहे आणि भगवंतांची ही सगळी योजना आहे. मग जरी ते माझ्यापासून दूर केलं तरी कृष्णाच्या योजनेवर, की मी हे घर जरी आत्ता माझं पडलं तरी इथे कुठेतरी याच्यामध्ये काहीतरी योजना आहे भगवंतांची आणि मी याच्यातनं काहीतरी चांगलं, की इतकं ते मन शुद्ध झालेलं असतं, की तेच वाईट गोष्टींमधनं किंवा त्या गोष्टींमधनं चांगुलपणाच घेतं, की त्या गोष्टीकडे बघण्याचा दृष्टिकोन हा पूर्णपणे बदललेला असतो. कारण भगवंतांवर दृढ विश्वास असतो आणि तो दृढ विश्वास, ती दृढ श्रद्धा असते आणि म्हणून भोक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम सुहृदम सर्वभूतानां ज्ञात्वा मां शांती मृच्छती. हरे कृष्ण. सर्व यज्ञ आणि तपस्या यांचा अंतिम उद्देश सर्व ग्रह आणि देवदेवतांचा परमस्वामी आणि सर्व प्राणी मात्राचा परोपकारी व हितचिंतक म्हणून मला जाणणारे ऋषी भौतिक दुःखातून शांती प्राप्त करतात. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणूनच जसं आपण बघितलं कालच्या अध्यायात, की यज्ञ कसे अर्पण केले जातात. यज्ञ, तपस्या या सगळ्याचा अंतिम उद्देश सर्व ग्रह, देवदेवतांचा परमस्वामी, की ज्यांच्या अगदी जसं आपण म्हटलं, की सर्व देवी-देवतांचा वास आहे भगवंतांमध्ये, की जे सगळ्याचा पुरवठा करतायत आणि असा जशा प्रकारे आपण अन्न, वस्त्र, निवारा आपल्या सगळ्या गोष्टी
ची काळजी घेतली जातीये. जसे हे सगळे ॲडमिनिस्ट्रेटर्स आहेत, देवी देवता, की भगवंतांच्या आदेशाखाली, की प्रत्यक्ष ब्रह्मा सुद्धा भगवंतांची उपासना करतात. पुढे जाऊन आपण बघणार आहोत कसं ओंकाराचं महत्त्व आहे अगदी अगदी शेवटी अध्यायांच्या. परंतु हे कसं आहे, की प्रत्यक्ष शिव, की ज्यांना राहायला वास नाही, ज्यांना जे स्मशानामध्ये राहतात, अशा प्रकारे ज्यांना कुठल्याही प्रकारच्या संकटांना, की ते भगवंतांची जे विष्णूची उपासना करतात, असे हे विष्णूचे उपासक आणि शुद्ध भक्त हे भगवंतांचे अतिशय महान उपासक आणि मग त्यांनी ते कुठल्या त्या भक्तीच्या त्या खूप पलीकडे देवी देवतांचे उपासक म्हणजे देवी देवता असतात, की मग ते त्या भक्तीच्या सुद्धा पलीकडे गेलेले असतात आणि त्या पराशक्तीमध्ये ते सामावलेले असतात. असे हे देवी देवता की ज्यांचा भगवंतामध्ये वास असतो आणि म्हणून सर्व यज्ञ तपस्या यांचा अंतिम उद्देश ग्रह आणि देवदेवतांचा परम स्वामी, सर्व प्राणी मात्रांचा परोपकारी हितचिंतक म्हणून मला जाणणारे, मग या सगळ्यांचा प्रकृतीचं निर्माण करणारं आणि मला या सगळ्याचा हितचिंतक आणि मी सगळ्यांची काळजी कशाची घेतोय, तर सगळ्याचं भगवंत काय करत नाहीये. तो आत्ता भगवंत कृष्ण अर्जुनाचं सारथ्य करतायत, की ज्यांनी असुरांना ठार केलेलं आहे. अतिशय सगळी कर्म करून झालेली आहेत भगवंतांची. पण भगवंतांना काय हवंय? भगवंतांना भक्तांचा सहवास हवाय. भोक्तारम यज्ञ तपसाम, सर्वोच्च भोक्ता परमेश्वर आहेत. सर्वोच्च एन्जॉयर बघा कसे आपल्या सख्यांमध्ये भगवंत कसे खुश आहेत आणि भक्तांचा सहवास घेत आहेत आणि भक्तांच्या सहवासात अत्यंत आनंदी आहेत. असे हे भगवंत भोक्तारम यज्ञ तपसाम, की सर्वोच्च भोक्ता आहेत सगळ्याचे आणि असा हे जाणणारे, हे जेव्हा सर्वोच्च भोक्ता भगवंत आहेत, सर्वोच्च नियंत्रक आहेत, हे जेव्हा प्रत्यक्ष कोणी जाणतं, असे जाणणारे हे ऋषी जे आहेत ते भक्ती या भौतिक दुःखातून शांती प्राप्त करतात. त्यांच्या मनाला खूप शांती प्राप्त करत असतात. असं हे शांती सूत्र आणि हे शांती सूत्रच आज आपण बघणार आहोत, की कृष्ण हे परम आनंद आहेत. कृष्ण सर्वोच्च नियंत्रक आहेत आणि हे आपला एकुलता एक परोपकारी, की जो अगदी आपली चिंता करणारा, काळजी करणारा, हितचिंतक असा आपला परोपकारी मित्र आहे. असा हा परम सखा आहे. असं हे शांतीचं सूत्र आहे भगवंतांचं, की जे सच्चित आनंद आहेत, जे शाश्वत आहेत, जे चित आहेत, जे पूर्णपणे ज्ञानाने परिपूर्ण आहेत आणि जे आनंद आहेत. तसा आपला आत्मा असतो, जो परमात्म्याप्रमाणेच या भगवंताप्रमाणे असतो आणि मग कृष्ण सर्वाचे नियंत्रक आहेत, की सुप्रीम गॉडहेड मग सगळ्याचं नियंत्रण त्यांच्याकडे आहे, की त्यांच्या श्वासातून कितीतरी ब्रह्मांड निर्माण झालेली आहेत आणि प्रत्यक्ष ब्रह्मा त्यांच्या बेंबीतून उत्पन्न होऊन बेंबीतून आलेल्या कमळावरती ब्रह्मा आहेत, की ज्यांनी या सृष्टीची निर्मिती केली, की त्यांच्या अधिक्षाखाली आणि त्यांच्या नियंत्रणाखाली अशा प्रकारे सर्वाचं नियंत्रक, सर्वोच्च नियंत्रक हे भगवंत आहेत आणि कृष्ण आपला परोपकारी, जो आपली काळजी घेणारा, की तू फक्त तुझं कर्म कर, मी तुझ्या फळांची काळजी घेतो. मी तुझ्या तू भक्तीच्या मार्गावर आल्यावर तू भक्त, मग तो भक्त खूप विशेष आहे हो भगवंताना. त्या भक्ताची भगवंत विशेष काळजी घेतात, की हा आपला परोपकारी असा मित्र आहे. आणि म्हणूनच जसे हे श्रीला प्रभुपाद आपले, की जे अगदी कृष्ण भावनेमध्ये पूर्णपणे लीन झालेले, असे हे सगळ्यांना कृष्ण भावनेचा प्रसार करणारे हे भगवंतांचे दृढ पूर्ण त्यांच्या विचारामध्ये असे लीन झालेले श्रीला प्रभुपाद जे शुद्ध भक्त. असं हे शांतीचं सूत्र बघून आपण आज हा अध्याय पूर्ण करतोय. असा हा संन्यास योग श्रेष्ठ का कर्मयोग, मग तिथे भगवंतांनी सांगितले तुमचं कर्म करा आणि तुम्ही कृष्ण भावना भावित कर्म हे सर्वात श्रेष्ठ आहे. आणि मग हा संन्यासापेक्षा हे केव्हाही मग ते फलगू वैराग्य नको, ते तुम्हाला धोकादायक आहे. ते फलगू वैराग्य पुन्हा तुम्हाला या भौतिक बंधनांमध्ये अडकवू शकतं. म्हणून निष्काम कर्म कडून अकर्माकडे वाटचाल करा, की जे तुम्हाला भौतिक बंधनातून नक्कीच मुक्त करणार आहे. आणि मग तुमचा पूर्णपणे, की तुम्ही परमात्म्याचे अंश आहात आणि परमात्मा सर्वोच्च भोक्ता आहे. अशा प्रकारे हे पूर्णपणे शांतीचं सूत्र ऐकून आज या अध्यायाची समाप्ती करते. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हो, रेकॉर्डिंग रेकॉर्डिंग स्टॉप करते आणि मग काही प्रश्न असतील तर कुणी